2014 पासून अनेक राजकीय घडामोडी झाल्या आहेत, ज्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी त्यांचा पराभव झाला आहे आणि त्याच्यातनं व्यथित होऊन त्यांचं आता मानसिक संतुलन बिघडल्याच्या अवस्थेपर्यंत ते आलेले आहेत आणि म्हणून ते अशा पद्धतीची पत्रकार परिषदा सातत्याने घेत आहेत। या माध्यमातून माझी त्यांना विनंती राहील की बँकेला आणि जिल्ह्याला या ठिकाणी आपल्या वादामध्ये ओढण्याची गरज नाही। तुम्हाला राजकीय जे काय आरोप प्रत्यारोप करायचे असेल ते आपण समोरासमोर येऊन करा, त्याचं उत्तर देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत। परंतु अनेकांच्या आयुष्यभराच्या योगदानातनं ही उभी राहिलेली संस्था आहे, ही उभी राहिलेली बँक आहे, जी आज राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी राज्यामध्ये डौलाने पुढे जाते आहे, देशामध्ये याचं नावलौकिक आहे। अनेक मार्किंगमध्ये अनेक त्या ठिकाणी स्पर्धांमध्ये बँक अव्वल राहिलेली आहे। त्यामुळे बँकेवर जर खऱ्या अर्थाने आपण जे पत्रकार परिषदेत सांगतात की आमची बँकेवर प्रेम आहे, बँकेबद्दल आम्हाला आस्था आहे आणि ती जर असेल तर या सगळ्या वादामध्ये बँकेला ओढण्याची गरज नाही।